काम या लोकांनी केलं. मला सांगा, तीन तिघडा आणि काम बिघडा असंच काम या महाराष्ट्रात चालू आहे. मी आपल्याला नम्र विनंती करणार आहे की आपण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून 5 वर्षाचा सरकारचा कार्यभार पाहिला असेल. त्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ज्या पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून गावागावात घरकुल देण्याचं काम असो, गॅस वाटपाचं काम असो, मुख्यमंत्री सभा योजनेच्या माध्यमातून रस्त्याचं काम असो, अनेक कामं करण्याचं काम मागील 5 वर्षात आम्ही करू शकलो. शेतकऱ्यांना 6,500 रुपये हेक्टरी अशी 2 हेक्टरची मदत 2014 साली दुष्काळाच्या काळात 2019 साली दुष्काळाच्या काळात आपल्या खात्यावर देण्याचं काम सरकारने केलं. आणि आजही जिल्हा परिषदेची सत्ता ही निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या हाती येणार आहे. मित्र, आपला सुद्धा सहभाग या भागातला जिल्हा परिषदेचा सदस्य पाहिजे, पंचायत समितीचा सदस्य भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे अशी प्रार्थना करण्यासाठी आम्ही आपल्याकडे आलो. आणि निश्चितपणे मी आपल्याला सांगणार आहे, अरविंद गांधरे यांच्या पत्नी जिल्हा परिषदला उभ्या आहेत आणि आत्मारामजी गांधरे उकळी पेन सर्कल मधल्या पंचायत समितीसाठी उभे आहेत. निश्चितपणे दोन्ही कर्तबगार माणसा आम्ही आपल्याला दिलेली आहेत आणि त्यांना निवडून द्या. आणि या भागाचा विकास जिल्हा परिषद हे नवीन मंत्रालय असते म्हणून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सामान्य माणसाच्या झोपडीपर्यंत न्याय पोहोचला पाहिजे, सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजे. त्यासाठी आपण या दोन्ही आमच्या उमेदवारांना निवडून द्यावं अशी प्रार्थना करतो. आणि आपली पाहुणे रावणे जिथं जिथं वाशिम जिल्ह्यात आहे तिथं तिथं आपण सर्वांनी फोनद्वारे त्यांना कळवलं पाहिजे की बाबा कमळ जिथं दिसल तिथं आपण मतदान करावं. जात पात धर्म पक्षभेद विसरून विकासाच्या दिशेने आपण मतदान करावं अशी प्रार्थना आपल्या करतो. आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि यानंतर महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि आपल्या सगळ्यांचे आवडते असलेले शेतकरी संघटने ज्यांनी आपल्या वयाची 40 वर्ष शेतकऱ्यांसाठी घालवले असे आदरणीय साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी विनंती करतो. उकळी पेन गावातील वडील लहान मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी आणि माझे सहकारी आमदार आदरणीय तानाजी भाऊ मुटकुळे, जिल्हा परिषदेच्या उमेदवार सुरेखाताई अरविंद गांधरे, त्याचबरोबर पंचायत समिती गणातले उमेदवार मोहन गांधरे, दुसऱ्या पंचायत समिती दुमका पंचायत समिती गणातील उमेदवार डॉक्टर प्रकाश चव्हाण. मी दोघाही उमेदवारांना इथं जे उपस्थित आहे तुम्ही उठून नाही काय आणि नमस्कार करायचा. उमेदवार नमस्कार करा. आणि पंचायत समितीचे गांधरे साहेब काही नमस्कार करतील. या ठिकाणी उपस्थित असलेले क्रांतीचे अध्यक्ष अरविंद गांधरे, वाडीराव अंभोरे, रावले, रामचंद्रजी पाटील, दादाबरोबर आलेले दीपक भोसले, राहुल मोरे, जितेंद्र आगीकर हे सर्व आमदार साहेबांनी या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की मतदान कशासाठी करायचं. त्यांनी छोटस उदाहरण की गावगाड्यातल्या माणसाच्या मूलभूत गरजा काय, वस्त्र आणि निवारा. पण वस्त्र आम्ही तयार करतो, अन्न आम्ही तयार करतो, निवारा सुद्धा आम्ही उभा करतो. फक्त आमच्या घामाला सन्मान द्या आणि जो घाम गायतोय त्याला प्रतिष्ठा द्या. आम्हाला भीक नको, हवे घामाचे दाम. हे शेतकरी चळवळीची पहिली गोष्ट आहे. शरद जोशीने आम्हाला हे शिकवलं, लढायला शिकवलं. मी फार मोठ्या गावातला व्यक्ती आहे. सांगली जिल्ह्यामध्ये
क्रांतीशिवाय नाना पाटलांच्या तालुक्यामध्ये एका डोंगर कपारीमध्ये माझं छोटस गाव आहे. लोकसंख्या 1100-1200, सगळी खडकाळ जमीन. त्या गावात उन्हाळ्यामध्ये प्यायला पाणी नाही, अशा गावात माझा जन्म झाला. पण मी आमदार म्हणून, मंत्री म्हणून या पदापर्यंत पोहोचू असेल तर ते फक्त शेतकऱ्यांचं. गावभागातल्या सामान्य माणसामुळे. आणि म्हणून आज तुमच्या माझ्या समोर प्रश्न आहे. मग तो शेतकरी असेल, शेतमजूर असेल, आम्ही एकमेकावरती अवलंबून आहे. पूर्वीच्या कालखंडामध्ये 12 गुंठेदारी गावामध्ये असायची. लवार असायचा, चर्मकार असायचा, नाभिक असायचा, कुंभार असायचा. ही सगळी माणसं शेतकऱ्याबरोबर काम करायची. उन्हाळ्यामध्ये कुंभारांनी त्याला पाणी प्यायला मोगा तयार करून द्यायचा, घागर तयार करून द्यायचा, घरात गाडगी द्यायचा. प्रत्येक माणूस हा शेतकऱ्याबरोबर असायचा. गाव सुखी आणि संपन्न होता. पण आज गावगाड्यातल्या माणसाची काय अवस्था? तो शेतकरी असेल, शेतमजूर असेल, 12 गुंठेदार असेल, त्याची जर अवस्था बघितली तर घरामध्ये एक माणूस जर आजारी पडला आणि त्याला 4 लाख 5 लाख रुपये खर्च होत असेल तर पायाखालची वाळू जाते, घर अंगावर कोसळत. काय अवस्था? एका दाण्याचे 1000 दाणे आम्ही केले. आधी संत तुकडोजी महाराजांनी एका अभंगामध्ये म्हटलं होतं, कच्चा माल मातीच्या भावे, पक्का होताची चौपटीने घाले, कैसे सुखी होतील पिकोनिया ग्रामजन उपाशी. कच्चा माल मातीच्या भावाने गेला, ते भावानं पुढे आलं. या 60-70 वर्षाच्या कालखंडामध्ये गावाला लुटण्याचं काम जर कुणी केलं असेल तर त्या काँग्रेसवाल्यांनी केलं, त्यांच्या धोरणाने केलं. 60-65 वर्षामध्ये गावगाड्याला सन्मान मिळेल अशी धोरणं नाही. आज शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस एक झाले. खाती वाटप करायला आमदार बनल्यापेक्षा 2-2 महिने गेली खाती वाटप करायला. का बाबा एवढा वेळ? तर मला जास्त मलयदार खातं मिळालं पाहिजे, मला जास्त लोकांना लुटता येणारं खातं मिळालं पाहिजे. 2 महिने. ज्यावेळी उद्धव साहेब शेतकऱ्याच्या बांधावर गेले त्यावेळी म्हणजे काय की अवकाळी पावसामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्याला 25,000 रुपये आम्ही देणार. सत्तेवर आले हो, काय म्हणजे 10 रुपयाला थाळी देणार जेवणाची. अरे बाबा, ज्वारी माझ्या बापाची, तुरडाळ माझ्या बापाची. आणि भाव काय काढला? 10 रुपये. अरे 10 रुपयाला तू ट्रॅक्टर देतो म्हणला नाही, 10 रुपयाला माझ्या लेकराच्या पायातला बूट देतो म्हणला नाही, 10 रुपयाला पाठी पुस्तकं देतो म्हणला नाही, 10 रुपयामध्ये कोणताही आजार झाला तर मुंबईच्या लीलावती हॉस्पिटलमध्ये फुकट उपचार 10 रुपये करून देतो म्हणला नाही. 10 रुपयामध्ये काय? माझ्या बाची ज्वारी प्यायला निघाला, अरे इथं घाम माझा बाप गाळणार आणि ज्वारी फुकट तुम्ही वाटणार. अरे 10 रुपये मध्ये जर पोटभर जेवण मिळायला लागलं तर 2 टाईमचं 20 रुपये झालं, महिन्याचं 700 रुपये झालं, वर्षाचं 7,200 रुपये झालं. काम करायची गरजच काय आहे? प्रत्येक गावागावात दुकान लावा, आम्ही रानं ओस पाडतो आणि 10 रुपयानं खायला तुमच्याकडे येतो
आणि पारावर पत्ते खेळत बसतो. अरे काय चाललंय? कोणत्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं तुम्ही राज्य चालवायला लागलाय? 10 रुपयाला शेतकऱ्याचा माल आणि मुंबईमध्ये गेला शौचालयाला तर तिथे 10 रुपये मागतोय. अरे चाललंय का? अरे शेतकऱ्याचा माल असा फुकट वाटू नका. त्याच्या कपाशीला भाव द्या, तुरीला भाव द्या. इथे आमदार साक्षीदार आहेत. आमदार स्वतः प्रयत्न करायचे. ज्यावेळी शेतकऱ्याची तूर खरेदी होत नव्हती, ठेवायला जागा नव्हता, आम्ही भाड्याची गोडाऊन घेतली. ज्यांची तूर हरभरा खरेदी झाली त्याला 1000 रुपये अनुदान दिलं. अरे या राज्यामध्ये 3.5 वर्षामध्ये प्रधानमंत्री पीक विम्याच्या माध्यमातून राज्यातल्या शेतकऱ्याला 15,000 कोटी रुपये दिला. पीक विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला मदत केली. पाणी अडवा, पाणी जिरवा कार्यक्रम हातामध्ये देवेंद्र फडणवीसने घेतला. आणि आता हे काय म्हणे, ही योजना आम्ही बंद करणार. मग काय करणार आहे तुम्ही? पैसा अडवा आणि पैसा जिरवा. अरे हे सांगता कुणाला? आमदार साहेब म्हणले 3 पक्षाचं सरकार आहे. त्याला नाव ठेवलं मी, चोर चोर मागत खाऊ आणि अर्ध वाटून खाऊ. दुसरं काय करणार नाही. पवार साहेब मोठा माणूस, माझ्या भागातला, मला माहित आहे तो काय घ्यायचो. पण शरद पवार साहेबांच्या हातात साखर कारखाना, हातामध्ये ऊसाचं दांडकं घेऊन त्यांना 3,000 रुपये ऊसाचा भाव द्यायला लावणारा सदाभाऊ खोत तुमच्या समोर उभा. अरे बाबा, त्यांना काही शेतकऱ्याचं देणं घ्यायला पडलेलं नाही. एक शेतकरी मातोश्रीवरती गेला आपल्या लेकराला घेऊन, पोलिसांनी आत टाकलं. आज बातमी काय शेतकऱ्याची दया. आणि इथं म्हणे आम्ही शेतकऱ्याचा 7/12 कोरा करणार. कोरा केला. एकाही शेतकऱ्याच्या 7/12वरती बँकेचं, सावकाराचं, सोसायटीचं मध्यम मुदत, दीर्घ मुदत, पीक कर्ज, मग गाईला कर्ज घेतलं असेल, म्हैशीला घेतलं असेल, ट्रॅक्टरला घेतलं असेल, सगळा 7/12 कोरा करा. पुढची 5 वर्ष आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे. पण तो 7/12 कोरा झाला पाहिजे. होणार नाही. एवढं सोपं आहे. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची की या ठिकाणी अरविंद आयुरे हा सरपंच आहे. आणि सरपंच माणसाला गावात काय करावं समजतं. गावाला प्याला पाणी लागत असत, रस्ता लागत असतो, शेताला रस्ता लागत असतो, शौचालय लागत असत, कोणाच्या हाताला काम लागत असत, पाणी अडवावं लागत असत, शेतात तूर असेल तर त्याला भाव मागावा लागत असतो, कापूस असेल तर त्याला भाव मागावा लागत असतो. हे माहित आहे. आणि तळात ते काम करणाऱ्या कार्यकर्त्याची धर्मपत्नी या निवडणुकीला तुमच्या समोर उभा राहिलेली आहे. नाहीतर निवडणुका म्हटलं की वाटेवर रसा आणि 5 वर्ष बोंबलत बसा. धंदा असतो या. तर हे गड्यानं करू नका. हा, आता कोण काय देत असेल ते तुमचं तुम्ही बघा. मी सांगणार लक्ष्मी आली तर कवाळ अडवं करू नका. ते तुमचं तुम्ही बघा. पण मला तुम्हाला विनंती करायची की अशी लढणारी तळातली माणसं ही निवडून गेली पाहिजे. मी मगाशी सभेमध्ये बोलताना म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी
आपल्यावर मोठी पुण्याई केली आहे. त्या माणसाला सलाम करावा तेवढा थोडा आहे. कारण पूर्वीच्या काळामध्ये राजा राणीच्या पोटाला जन्माला नाहीतर तलवारीच्या टोकावर जन्माला येतात. पण लोकशाहीमध्ये राजा राणीच्या पोटाला जन्माला येत नाही. तो मठाच्या पेटीमध्ये जन्माला येतो, बॅलेट पेपरवर जन्माला येतो. आणि त्याला जन्माला कोण घालतं? हे दुबळं बोट. केवढी ताकद आहे बोटात बघा. या देशाचा पंतप्रधान सुद्धा हे बोट ठरवतंय. गावचा सरपंच हे बोट ठरवतंय. या लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेवढा जरी मोठा माणूस असला तर दर 5 वर्षानं हात जोडून तुमच्या दारात त्याला उभा केला. तेवढं मोठं काम त्या माणसानं केलं. किती मोठं असू त्याला निवडणुकीच्या काळात तुमच्या समोर हात जोडूनच उभा राहावं लागतं. तुम्ही त्याला काही बोलला तर ते तुमच्याकडे हसतच बोलत असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, तू जर त्याला डोळं वटरलंस तर ते हे पोटानं तुझं तांबाट काढल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे केवढी ताकद, केवढी शक्ती प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिली आहे. म्हणून त्या शक्तीचा उपयोग आपण योग्य पद्धतीने करू. मला आता बसताना सांगितलं की या सरकारच्या काळामध्ये इथं किती कोटीचा दवाखाना दिलाय? 12 कोटीचा दवाखाना दिला. काय दिलाय? तर हे गाव हिंदुत्ववादी विचारसरणीचं 12 कोटीचा दवाखाना. आणि खऱ्या अर्थानं प्रधानमंत्री आयुष्यमान आरोग्य योजना असेल, मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यता योजना असेल, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून गोरगरिबाला घर देण्याचा घेतलेला निर्णय असेल, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबाला गॅस देण्याचा घेतलेला निर्णय असेल, संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन वाढवण्याचा घेतला गेलेला निर्णय असेल, अशा तळागाळातल्या माणसासाठी अनेक निर्णय खऱ्या अर्थानं केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घेतले गेले. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मला तुम्हाला विनंती, एक चळवळीतला, एक ग्रामीण भागातला सामान्य कुटुंबाचा एक कार्यकर्ता, त्याची पत्नी या निवडणुकीमध्ये उभा आहे. पंचायत समितीला आम्ही मोहन गांधरे यांना या ठिकाणी उमेदवारी दिली. आणि आपण 7 तारखेला समोरचे उमेदवार मोठे, ज्याला पूर्वी निवडून दिलं ते कधीच आलं नव्हतं, ते आता आलंय मत मागायला. दुसरा उभा राहिले ते पैशाच्या जोरावर आहे. त्यामुळे पुढारी तिकडेच असणार, कारण गावातल्या पुढाऱ्यांची स्तुती असते. निवडणूक आली की पुढाऱ्यांना स्तुती आली. जे पुढारी सकाळी 9 वाजेस्तोवर झोपतं ते सकाळी 6ला आता जागा असते निवडणुकीच्या काळात. जे पुण्याला तंबाखू देत नाही ते त्या गावातल्या प्रत्येक माणसाला जेवायला बोलवित असते, चहा प्यायला बोलवित असते. लय मजा असते निवडणुकीत. आणि मग त्या पुढाऱ्यापासून जरा सावध राहावा. ही बिनकामाची जात प्रत्येक गावात आहे. ती काय काम करत नसते, दिवसभर कट्ट्यावर बसून असते. आणि माहिती मात्र सोनिया गांधी बसून सांगत असते. सोनिया गांधीचं बिघडलंय, राहुल गांधीला कळतच नाही, मोदीचं काही खरंच नाही, त्याच्या बायकोला लुगडं नाही, तिची काही चिंता त्याला नसते. ती सगळी माहिती सांगत असते. जरा त्याच्यापासून सावध राहावा. त्याला सांगा, गड्या तुझं हे गाणं ऐकायला निकाल लागल्यावर येतो, आता निकाल लागत तोपर्यंत तुला आमचंच ऐकावं लागतं या, हे त्याला समजावून सांगायला लागेल. आणि म्हणून क्रमाया चिन्हासमोरील बटन आपण दाबावं. एवढ्या 1000 किलोमीटरवरनं या ठिकाणी आलो.
त्याचं कारण की चळवळीमध्ये लढणारी माणसं, रस्त्यावरची माणसं ही खऱ्या अर्थानं या व्यवस्थेमध्ये आली पाहिजे. मी आमदार झालो, मंत्री झालो, आमदार साहेब साक्षीदार. कधी आमदार आले तर मी मंत्री म्हणून जागेवर बसलो नाही, उठून उभा राहिलो. जेवढ्याशिवाय मी जाऊन देत नव्हतो. माझ्या बंगल्यावर अनेक रुग्ण राहायला असायचे. 7 कोटी रुपये त्या गोरगरीब रुग्णांना मी ऑपरेशनसाठी मदत केली. याचं कारण काय की आपण या कळ्याच्या उदरात लावूया, शेतात हातात नाही लावूया, गावगाड्यात नाही लावूया. ही जाणीव मनामध्ये ठेवलेली होती. आणि म्हणून मंत्रिपदाच्या काळामध्ये कांद्याला अनुदान दिलं, कांदा चालीला अनुदान दिलं, सोयाबीनचा भाव पडलो. मी स्वतः मुख्यमंत्र्यांच्यापाशी बसलो, दिल्लीला गेलो आणि सांगितलं की परदेशामधून पाम तेल येतंय, परदेशामधून सोयाबीन तेल येतंय, याच्यावरती आयात कर वाढवा. जर तुम्ही पाम तेलावरती आयात कर वाढवला तर सोयाबीन तुम्हाला खरेदी करावं लागणार नाही, सोयाबीनचा भाव आपोआप वाढेल. हे सरकारला पटवून दिलं आणि 2900 रुपये सोयाबीनचा भाव 4,000 रुपयावरती गेला. फक्त आयात कर वाढवल्यामुळे. आणि हे का सांगू शकतो? कारण आम्ही शेतकऱ्याच्या औलाद आहे, त्या मातीत जन्माला आलोया म्हणून हे सांगितलं. ही जाणीव ऊस उत्पादक शेतकरी वर्षानुवर्ष लढा देत होता. सांगितलं की त्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला न्याय द्यायचा असेल तर इथेनॉलला चालना द्या. गडकरी साहेबांनी ऐकून घेतलं आणि इथेनॉल बनवायला मदत केली. 29 रुपये इथेनॉलचा लिटरचा भाव होता, तो 55 रुपये झाला. 7 वर्षामध्ये साखरेची किंमत कधी वाढवून दिली नव्हती. ते 32 रुपये साखरेची किंमत वाढवून दिली म्हणून ऊस उत्पादक शेतकऱ्याला भाव मिळायला लागला. ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या खात्यावर 5 रुपयाचं अनुदान पहिल्यांदा आम्ही जमा केलं. अरे का आम्ही मातीत पडली. इतक्या माणसांना काय लागतं याची जाणीव आम्हाला. आणि म्हणून बोलणारी कपाशी आल्याबरोबर आमदार साहेब साक्षीदार. नागपूरच्या अधिवेशनमध्ये 3,200 कोटी रुपये आपण बोलणारीच्या शेतकऱ्याला त्याच्या खात्यावर जमा केला. दुष्काळाचा निधी आपण फेब्रुवारीमध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर आपण जमा केला. एवढंच नाही तर आमची मागणी होती तिथे शेतकरी चळवळीचे माझे सहकार्य की जो शेतामध्ये जेव्हा आणि निंदणीचा खर्च विकूया, पेरणीचा खर्च विकूया, नांगरती करायचा खर्च विकूया, तो रोजगार हमी मदत द्याची मागणी फार आमची जुनी होती. आणि मागणी आम्ही लावून धरली. आणि या देशाच्या पंतप्रधानांचं मी स्वागत करतो. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून दरवर्षी शेतकऱ्याच्या खात्यावरती 6,000 रुपये भरण्याचा महत्वाचा निर्णय. काय लोक म्हणतात 6,000 काय होणार? अरे आताशी पाऊल वाट तयार झाली आहे शेताला जायला. जरा 2-4 वर्ष होऊन दे, मग आम्ही गाडी वाट मागतो. गाडी वाट मिळाली की मग आम्ही ट्रक केला पाहिजे म्हणून सांगतो. निदान 7 वर्षात जे झालं नव्हतं ते निदान सोडून झालेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा दृष्टिकोन, गावाच्या विकासाचा दृष्टिकोन ठेवून खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्हा मंडळीला काम करायचं. भारतीय जनता पक्षाबरोबर रयत क्रांती संघटना आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे आलो याचा खरंच सारखामानी अभिमान. एक चांगला पंतप्रधान या देशाला दिला गेला. आणि आज चाललंय काय? अरे परदेशामधून जे हिंदू आमचे निर्वासित म्हणून आलेले त्यांना आम्ही राहायला जागा दिली, त्यांना हक्काचं घर केलं पाहिजे. अरे ते आमच्या बांधव आहे. गैर काय? अरे एका बाजूला जो जम्मू काश्मीर आमचा होता पण तिथं स्वतंत्र घटना होती, त्या राज्याचा स्वतंत्र झेंडा होता. जम्मू काश्मीर हा भारताचा शिरपेच आहे, मुकुट आहे. तो मुकुट आमचा होता.
फक्त नरेंद्र मोदी यांच्या माहितीपणाची अरे त्या गैर काय हो आमचा भारत आम्हाला एक क्षण ठेवायचा आमच्या देशाकडे कुणी सुद्धा वाकड्या नजरेनं वाटता कामा नये जर कोण वाकड्या नजरेनं बघत असेल तर त्याचे डोळे हातात काढून ठेवण्याची ताकद या हिंदुस्थानाच्या प्रत्येक माणसामध्ये ती भावना का आणि म्हणून अशा माणसाबरोबर खऱ्या अर्थाने आम्ही युती केली त्याचा सार्थ अभिमान आणि म्हणून या निवडणुकीत आपलं मत हे एक विकास आपलं मत अखंड भारतासाठी कामी येणार अखंड भारत मला टिकवायचा त्यासाठी मला मतदान करायचं हे भावना ठेवून या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये कुणी काय घेऊन सांगतो तुम्ही कमाल चिन्ह धीरात ठेवा आणि निश्चित अरविंद आयरे यांच्या पत्नीला तुम्ही निवडून दिला याचा पश्चाताप निश्चितपणानं तुमच्यावर येणार नाही तुमची खरी मान जाणार नाही अशा पद्धतीचं काम या झेडपी मतदारसंघामध्ये झालेलं आपल्याला दिसेल एवढीच अपेक्षा व्यक्त करताना सांगतो धन्यवाद जय हिंद धन्यवाद भाऊ एकदम माझा योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं या पंचायत समितीच्या आणि प्रचारा दरम्यान आपण सर्व गावातील बांधव आपला वेळात वेळ काढून इथे हजर झाला आमचे खोत साहेब आमदार साहेब मुकुळे साहेब आणि मंचावर सर्व उपस्थित यांनी सुद्धा आपल्या वेळातला वेळ काढून इथे हजर झाले त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला म्हणून जाहीर करतो भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा शेतकरी